भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष श्री विक्रमजी पावसकर तसेच प्रदेश भाजपा सदस्य व विधानसभेचे नेते मदनदादा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यातील सर्व धार्मिक स्थळे भाविकांसाठी सुरू करा या मागणीसाठी भारतीय जनता पार्टी वाई शहरातर्फे आज सकाळी 11 वाजता महागणपती घाट वाई येथे भव्य घंटानाद आंदोलन करण्यात आले। केंद्र शासनाने देवस्थाने सुरू करण्याबाबत यापूर्वीच परिपत्रक जारी केले आहे व देशभरातील प्रमुख देवस्थाने सुरू देखील करण्यात आली आहेत। महाराष्ट्रातही देवस्थाने सुरू करण्याची अनेक संघटनांनी राज्य सरकारकडे खूप वेळा मागणी केली। सर्व नियम मान्य करून देवस्थान सुरू करावे ही सर्वांची एकमुखाने मागणी असतानाही राज्यातील महाविकास आघाडी सरकार ती मान्य करत नाही। ठाकरे सरकारला इशारा देण्याकरिता व देवस्थाने सुरू करा या मागणीसाठी राज्यभर दार उघड उद्धवा दार उघड अशी हाक देत घंटानाद आंदोलन करत असताना वाई शहरातील कार्यकर्त्यांनी भजन कीर्तन सत्संग तसेच गणपती अथर्वशीर्ष व गणपतीची आरती करून महाविकास आघाडी सरकारचा जाहीर निषेध केला। यावेळी जिल्हा सरचिटणीस सचिन घाटगे, शहराध्यक्ष राकेश फुले, भारतीय जनता पार्टीचे यशवंत लेले, प्रतापगड उत्सव समितीचे प्रमुख श्रीमती विजयताई भोसले, वाई अर्बन बँकेचे चेअरमन CV काळेसाहेब, उपाध्यक्ष काशीनाथ शेलार, शहराध्यक्ष व जिल्हा कार्यकारिणी सदस्य अजित वनारसे, महिला मोर्चा अध्यक्षा सौ शुभदा नागपूरकर तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते। प्रवीण गाडे, प्रगती टाइम्स, वाई, सातारा।